हे चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा आणि शेअर करा, कारण शेअर केल्यानं पुण्य वाढतं असं म्हणतात. प्रवेश आणि वरदा क्रिएशन्स निर्मित यू मस्ट डाय. लेखक आणि नेपथ्य नीरज शिरवईकर. दिग्दर्शक विजय केंकरे. संगीत अशोक पत्की. प्रकाश शीतल तळपदे. कलाकार नेहा कुलकर्णी, धनेश पोद्दार, प्रमोद कदम, हर्षल भामुणकर, विनीता दाते, अजिंक्य भोसले, संदेश जाधव, शर्वरी लोहकरे आणि सौरभ गोखले. नमस्कार, मी सौरभ नाईक. नाटक फॅक्टरीच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रसिक हो, तुम्ही एखादी मर्डर केस कधी जवळून पाहिली? नाही, सीआयडी मधली नाही हो, खरी खुरी. म्हणजे कसं आहे, एक वेळ खून करणं सोपं असू शकतं, पण खून पचवणं ना महाकठीण. म्हणजे आपण नेहमी सस्पेन्स थ्रिलर बघत असतो, पण त्याचा एंड काय असतो? कायम गुन्हेगारांना एखादा पुरावा मागे सोडलेला असतो आणि मग सरते शेवटी तो पकडला जातो. पण हाच गुन्हेगार कमालीचा हुशार असेल तर? म्हणजे एखादा गुन्हेगार गुन्हा करून सहजरित्या नामानिराळा राहू शकतो का? की काहीही केल्या गुन्हा लपूनच राहत नाही? तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? मला एवढे प्रश्न का पडले? नाही, कारण निमित्त तसं आहे प्रवेश आणि वरदा क्रिएशन्स निर्मित यू मस्ट डाय या नाटकाचं. नाटकाची कथा वरवर दिसायला अतिशय साधी सोपी आहे, पण त्यातली गुंतागुंत प्रेक्षकांना धरून ठेवते. अगाथा ख्रिस्तीच्या एका कादंबरीवर आधारित ही कथा प्रेक्षकांना विस्मयचकित करून सोडते. एक सुखवस्तू बंगला, ज्यामध्ये म्हणायला गेलं तर एक कुटुंब राहतं, पण त्या कुटुंबात कुटुंबाला हवा असा आपलेपणा नसतो. अनुराग पाठारे पूर्वाश्रमीचा एक सरकारमान्य शिकारी त्या बंगल्याचा मालक असतो. सोबत त्या बंगल्यात त्याची बायको मालती पाठारे, त्याची आई आणि एक सावत्र भाऊ राहत असतो. ह्या सगळ्यांच्या दिमतीला बंगल्यात एक जुली नावाची केअरटेकर असते, जी विशेषतः अमुकचा सांभाळ करते. हा अमुक म्हणजे हाच तो सावत्र भाऊ. आणि बंगल्यात गोविंद नावाचा नोकरही असतो, जो आउटहाऊसमध्ये राहत असतो. ह्या बंगल्याचा मालक अनुराग पाठारे एकदा वाघाच्या शिकारी दरम्यान जबर जखमी होऊन कायमचा व्हीलचेअरवर खिळून पडतो. त्याच्या बायकोचं तिथल्याच एका लोकल पॉलिटिशियनसोबत अफेअर असल्याचा त्याला संशय असतो, आणि ह्यावरूनच त्यांच्यात अनेकदा खटके उडत असतात. पण एके दिवशी हा सगळा जो वाद आहे ना, तो विकोपाला जातो आणि कदाचित, म्हणजे कदाचित, त्याच झटापटीत गोळी लागून अनुरागचा मृत्यू होतो. दरम्यान पुढे काय करायचं याचा विचार करत असतानाच योगायोगानं जवळच एक गाडी बंद पडून मदत मागायला आलेला महेश माने नावाचा एक माणूस तो घरी येतो आणि सगळी घटना बघतो. आता तो मालतीला हा खून पचवण्यात मदत करतो का, की मालतीनेच खून केलाय असं सरळ सरळ जाऊन पोलिसांना सांगून टाकतो, की मग दोघे मिळून काही वेगळाच प्लॅन रचतात आणि तिसऱ्याच कोणाला तरी या खुनाच्या आरोपाखाली अडकवतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला मिळवायची असतील ना, तर हे नाटक पाहणं फार गरजेचं आहे. नाटक अगदी शेवटच्या काही मिनिटांपर्यंत सस्पेन्स धरून ठेवतं ही नाटकाची सगळ्यात जमेची बाजू. ह्या सस्पेन्सची सुरुवात होते रंगमंचाचा पडदा उघडण्यापूर्वीच. पडदा उघडण्यापूर्वीच एक प्रसंग आपल्या कानी येतो आणि ज्यामुळे नाटकाच्या कथेची पूर्वपीठिका सेट होण्यास मदत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रेक्षागृहात आलेला प्रेक्षकसुद्धा मेंटली आणि फिजिकली नाटक बघायला तयार होतो, तेवढा वेळ साधारणतःला मिळतो. बरं, पडदा उघडताच सुंदर असं नेपथ्य नजरेत भरतं. हे नेपथ्य नीरज शिरवईकर यांनी केलंय आणि ते कमाल झालेलं आहे. रंगमंचावर साक्षात बंगला त्यांनी उभा केलेला आहे. नेपथ्याच्या रंगसंगतीबद्दल प्रेक्षागृहात कौतुकाची हलकीशीशी कुजबूज देखील सुरू राहते. बंगल्याबाहेरचा आवार देखील अगदी खराखुरा वाटावा इतका देखणा झालेला आहे. आणि ह्या नेपथ्याला अधिक उठावदार करण्यात साथ मिळाली आहे ती लाईटशी. ह्या नाटकाचा प्रकाश लाजवाब झालाय जो शीतल तळपदे यांनी केलाय. संपूर्ण वेळ नाटकात एक विशिष्ट गुढता टिकवून ठेवण्यात लाईट्सचा मोठा वाटा आहे. नेपथ्याला अधिक जिवंतपणा लाईट्सने दिलाय असं म्हणायला काहीच हरकत नाही. प्रत्येक प्रसंगाची डेप्थ लाईट अचीव करण्यात यशस्वी ठरली आहे.
नाटकाचं संगीत अशोक पत्की यांनी केलं असून ते एका सस्पेन्स थ्रिलर नाटकाला पूरक असं झालेलं आहे. सस्पेन्स टिकवून ठेवतानाच त्या म्युझिकमधला फ्रेशनेस देखील आपल्याला सतत जाणवत राहतो हे विशेष. नाटकाचं लिखाण नीरज शिरवाईकर यांनी केलं असून ते उत्तम झालेलं आहे. म्हणजे प्रेक्षकांना असं वाटतं की सगळा सारेपाट अगदी सुरुवातीलाच आपल्यासमोर मांडून ठेवला आहे, त्यामुळे आता काय सगळं क्लिअरच आहे. पण हळूहळू संशयाची सोयी सगळ्यांवरच कशी आहे हे तो मुद्देसूद पटवून देतो, त्यामुळे प्रेक्षक आहे ना त्यात अधिक गुंतून पडतो. आपल्याला जसा हवा तसा प्रेक्षकांना विचार करायला लावण्यास हा लेखक भाग पाडतो. या नाटकाचं दिग्दर्शन विजय केंकरे यांनी केलंय. अगदी शेवटच्या काही मिनिटांपर्यंत प्रेक्षकांचा अंदाज चुकवण्यात ते पूर्ण यशस्वी ठरलेले. सस्पेन्स थ्रिलर नाटकात हे फार महत्वाचं असतं, नाहीतर कसं आहे की प्रेक्षकांना थोडा जरी अंदाज आला ना तरी त्यांना पुढील नाटकात काही फारसा रस राहतच नाही. मात्र इथे तसं अजिबात होत नाही, त्यामुळे सरते शेवटी प्रेक्षक अचंबित होऊनच बाहेर पडतो. सगळ्याच नटांनी आपापल्या भूमिका अगदी उत्तम वठवलेल्या, पण शर्वरी लोहकरे यांचं विशेष कौतुक. त्यांनी मालती या पात्राचे सगळेच पदर प्रेक्षकांसमोर अगदी खुबीनं मांडलेले आहेत. सौरभ गोखले देखील महेश मानेंच्या भूमिकेत चपखल बसलेला आहे. एकूणच बरेच दिवस एखाद्या उत्तम सस्पेन्स थ्रिलरचा अनुभव घेतला नसेल तर हे नाटक जरूर पाहावं. हे नाटक तुम्हाला निराश नाही करणार. नाटक फॅक्टरी या नाटकाला देते 5/3 stars. पुन्हा भेटू नवीन नाटक आणि त्याच्या रिव्ह्यूसह. तोवर पाहत रहा आणि सबस्क्राईब करा सेन्सिबल मीडिया प्रोडक्शन.